हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू गायरस एज्युकेशन. सो टॉप कन्सेप्टमध्ये गेले काही सेशन्स वी आर डिस्क्रायबिंग द मोशन विथ द हेल्प ऑफ इट्स पॅरामीटर. वी आर टॉकिंग अबाउट मोशन पॅरामीटर्स. टिल नाउ वी हॅव डिस्कस द डिस्प्लेसमेंट, डिस्टन्स, velocity, speed, and then in the starting position of object. So these are the complete set of physical quantities that will help you to understand the motion thoroughly. आता आपण आज टॉप कन्सेप्ट मध्ये शेवटचा मोशन पॅरामीटर घेतोय, दॅट इज ऍक्सलरेशन ऑफ ऑब्जेक्ट. राईट. आता ऍक्सलरेशन समजल्यानंतर तुमच्याकडे एक सेट ऑफ फिजिकल क्वांटिटी तयार होईल विथ विच यू विल एबल टू डिस्क्राईब how particular motion has been taken place. You will talk about the mathematical equations of that motion. You will understand the mathematical equation of motion. You will derive the interrelationship between the various parameters, right? That is again equations of motion. हे सुद्धा टॉप कन्सेप्ट मध्ये आपण वन बाय वन कव्हर करणार आहोत. नाउ जस्ट ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट एक्झॅक्टली द ऍक्सलरेशन इज. से आपण न्यूटनच्या सेकंड लॉ मध्ये बघितलं की व्हेन द फोर्स अप्लाइड ऑन द बॉडी चेंजेस, व्हॉट चेंजेस? द मोमेंटम ऑफ बॉडी चेंजेस. अँड टू डिफाईन दॅट मोमेंट पर्टिक्युलरली आपण व्हेलॉसिटी नावाची टर्म कॉइन केली होती, किंवा असंही कन्सिडर करू शकतो की बाबा व्हेलॉसिटी आपल्याला कॉइन करायचीच होती टू अंडरस्टँड हाऊ द डिस्टन्स ऑर डिस्प्लेसमेंट इज चेंजिंग विथ रिस्पेक्ट टू टाइम. So when we were having velocity and mass at a time, so what we formulated, that was momentum, and which is very important behavior of an moving object, right? मग आता हे जे मुव्हिंग ऑब्जेक्ट आहे त्याचं मोमेंटम मध्ये न्यूटनला दिसलं का बदल होतोय मित्रांनो विथ द change in force. So he formulated second law of motion, that the rate of change of momentum is always in direct proportion with the force applied on the body, and both are in the same direction. हा लॉ त्यांनी तयार केला. मग मॅथमॅटिकली हा लॉ जर मांडला तर हा येतो डीपी बाय dt, किंवा साध्या जागेच्या मुलांना समजेल अशा भाषेत P2 मायनस P1 बाय T. आता जर आपण मोमेंटम म्हणजे मास इंटू व्हेलॉसिटी घेतली, आणि जर व्हेलॉसिटी ही इज मच लोअर दॅन द व्हेलॉसिटी ऑफ लाईट, म्हणजे रिलेटिव्हिस्टिक व्हेलॉसिटी नाही घेतली, तर व्हॉट वी कॅन अज्युम विथ द कॉन्फिडन्स दॅट मास ऑफ ऑब्जेक्ट रिमेन्स कॉन्स्टंट एव्हरीवेअर ऑन द सरफेस ऑफ अर्थ. मग अशा कंडिशनला वी कॅन राईट mv2 मायनस mv1 अपॉन टी. म्हणजे मास कॉन्स्टंट ठेवलं तर विल गेट अ ब्रॅकेट इन विच देर इज v2 मायनस v1 अपॉन टी. मग तो ब्रॅकेट आपल्याला काय एक्सप्लेन करतोय? सो थेरॉटिकली वेन द फोर्स ऑन द ऑब्जेक्ट चेंजेस, व्हॉट चेंजेस? मास नाही बदलत, बिकॉज व्हॉट वी हॅव कन्सिडर रिलेटिव्हिस्टिक व्हेलॉसिटी आपण कन्सिडर केलेली नाही. वी आर इन द गॅलिलियन रिलेटिव्हिटी. मित्रांनो, न्यूटन्स लॉ, न्यूटन्स डायनॅमिक्स इज ऑलवेज फॉलो द गॅलिलियन रिलेटिव्हिटी. टेरेस्ट्रियल ऑब्जेक्ट बद्दल आपण जास्त बोलतो, त्यामुळे आपण इथे मासेसला फिक्स धरतो, राईट. सो मग मास जर कॉन्स्टंट राहिलं तर फोर्सचा जो इफेक्ट आहे चेंज होण्याचा तो कोणावर होतोय? डायरेक्टली. सो इट इज ऑन द व्हेलॉसिटी ऑफ ऑब्जेक्ट. कोणती फिजिकल क्वांटिटी बदलताना दिसते? व्हेलॉसिटी. अँड देन वी आर इंटरेस्टेड टू नो हाऊ दॅट व्हेलॉसिटी इज चेंजिंग विथ रिस्पेक्ट टू टाइम, वेदर इट इज इन्क्रीजिंग, वेदर इट इज डिक्रीजिंग, वेदर इट इज रिमेनिंग कॉन्स्टंट. सो मग ते समजून घेण्यासाठी आपण तयार केलं ऍक्सलरेशन. सो ऍक्सलरेशन ऑफ ऑब्जेक्ट इज नथिंग बट चेंज इन व्हेलॉसिटी अपॉन टाइम, साध्या भाषेत. आणि जर परत आपण त्याला व्हेलॉसिटी सारखं समजून घेतलं की एका क्षणामध्ये किती बदल झाला तो कसा फाइंड आउट करायचा. सो फॉर दॅट देर आर अगेन टू टाइप्स. वन इज इन्स्टंटेनियस ऍक्सलरेशन, म्हणजे एका क्षणात किती ऍक्सलरेशन झालं ते सांगणारी फिजिकल क्वांटिटी, आणि ते असतं dv बाय dt, दॅट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. अँड देन ऍव्हरेज ऍक्सलरेशन, ते असतं v2 मायनस v1 अपॉन टाइम, दॅट इज फायनल व्हेलॉसिटी मायनस इनिशियल व्हेलॉसिटी अपॉन टाइम. ठीक आहे. सी, आता ऍक्सलरेशन ऍज अ फिजिकल क्वांटिटी आपण लक्षात घेतो. सी मित्रांनो, ऍक्सलरेशन इज अ वेक्टर क्वांटिटी. that means it needs direction for its description. It has a separate algebra. जो वेक्टरचा अल्जेब्रा आहे तो सगळा ऍक्सलरेशनच्या प्रॉब्लेमला आपल्याला कामी येणार आहे, राईट. त्यानंतर ऍक्सलरेशनची व्हेलॉसिटीचे डायरेक्शन इथं आपल्याला थोडीशी चर्चा करायची. सी, व्हेलॉसिटी इज ऑल्सो वेक्टर क्वांटिटी. आता व्हेलॉसिटीची डायरेक्शन इज ऑलवेज इन द डायरेक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट. मग तोच फंडा इकडे लागू पडत नाही, कारण तिथे डायरेक्शन मध्ये थोडासा महत्वाचा मुद्दा असा आहे की इफ युअर व्हेलॉसिटी इज पॉझिटिव्ह, दॅट इज इफ your velocity is increasing, if your velocity change in velocity is positive, that means if your velocity is increasing, in such a case the acceleration and velocity are in the same direction. But if your velocity is decreasing, मग असं कधी होतं, समजा तुम्ही मोटरसायकलवर चालले आणि ब्रेक दाबला, गाडी काय थोडीशी व्हेलॉसिटी कमी होईल आणि थांबल. मग इन सच अ केस ऍक्सलरेशन ऍक्ट्स इन अपोजिट डायरेक्शन टू द डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी, राईट. सो हे विरुद्ध दिशेला जातात.
रिटार्डेशन म्हणतो आपण त्या केसमध्ये त्याला, किंवा निगेटिव्ह ॲक्सलरेशन असंही म्हणलं जातं. सो इन सच अ केस ॲक्सलरेशन इज निगेटिव्ह. बाकी युअर ॲक्सलरेशन कॅन बी झिरो इफ द नो चेंज इन व्हेलॉसिटी इज टेकिंग प्लेस, ऑर इन सर्टन केसेस देर आर केसेस इन ऑसिलेशन अँड ऑल. आता ह्या लेक्चरला त्याची गरज नाही, बट इट कॅन बी झिरो वेक्टर ते असू शकतं. सो मित्रांनो, हे झालं अबाउट ॲक्सलरेशन. नाऊ ह्या सगळ्या लेक्चर्समध्ये आय हॅव एक्सप्लेन द मोशन पॅरामीटर कन्सिडरिंग द लिनियर मोशन. आता अनालॉगस टर्म्स आर देअर इन कर्व्हिलिनियर और रोटेशनल सर्क्युलर मोशन, angular displacement, angular velocity, then angular acceleration. So we'll form a separate concept lecture for that. So बाकीचे lectures बघा, sequentially एकदा दोनदा बघा, and then open the book, you will understand the terms in 11th science, right? आणखी डिटेल मध्ये शिकायचं असेल तर join the classes, join the online classes, confirm your admissions, and to enjoy these sessions, please subscribe the channel and also give your opinion on the lectures. You can suggest the top concept to us. We'll make video for you. Okay, thank you very much.